महाराष्ट्रातल्या बुलढाणा जिल्ह्यात नागपूरसावन पुण्यात वचपी विदर्भ ट्रॅव्हल्स बसीक उजो लागलो। हे घडणुकेत 10 बायला आणि 3 भुरग्यांसहित 25 जणांचे बळी गेले। बशीत 33 जण आशिल्ले। बशीचो टायर फुटून रस्त्याच्या डिवायडराक धपको दिल्ल्याची माहिती मेळ्ळ्या। या अपघाता उपरांत बसीक उजो लागलो आणि 25 जणांक मरण आयले। 8 जण जखमी झाले। गोवा 365 खातीर डिलन रॉड्रिगीस, मनीष परब आणि शिवानी सांगेलकार।